तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतुराज आणि तुम्ही बघत आहात ऋतुराज सिस्टम. तर मित्रांनो, एक टेक्निकलचे रिलेटेड आपण हे एक चॅनल ओपन करतो आहे. हा चॅनलवरती सर्वात पहिलाच व्हिडिओ आहे. तर या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूब रिलेटेड जे काही व्हिडिओ आहे किंवा जे काही यूट्यूब रिलेटेड तुम्हाला जर अकाउंट ओपन करायचं असेल यूट्यूबवरती, यूट्यूबर बनायचं असेल, पैसे कमवायचे असेल, तर यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी जे काही गोष्टी लागतात किंवा यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करावं, माईक कोणता वापरावा, व्हिडिओ कसे बनवायचे, स्क्रीन रेकॉर्डिंग कशी करावी जर तुम्हाला मोबाईलवरती काही दाखवायचं असेल तर, या प्रकारचे सर्व लोगो कसा बनवायचा, त्यानंतर बॅनर कसं बनवायचं, जे काही व्हिडिओ प्लेलिस्ट कशी बनवायची, आपलं बँक अकाउंट त्याला कसं जॉईन करायचं, मॉनिटायझेशन काय असतं, हे सर्व काही आपण या चॅनलवरती सर्व बघणार आहोत मित्रांनो. यासाठीचा जो सर्वात पहिला यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले मित्रांनो गुगल अकाउंटची जरूरत असते. तर गुगल अकाउंट किंवा आपण त्यालाच ईमेलसुद्धा म्हणतो. तर ईमेल अकाउंट तुम्हाला कसं क्रिएट करायचं हे सर्वात पहिले बघूया मित्रांनो. सर्वात पहिले तुम्हाला जायचं आहे मित्रांनो सेटिंगवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. माझा रिअलमीचा मोबाईल आहे त्यामुळे मला युजर्स अँड अकाउंट्स अशा प्रकारे या ठिकाणी एक आयकॉन दिसते. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे या ठिकाणी ॲड अकाउंट क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला करायचं आहे गुगलवर गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो चेक इन्फो या अशा प्रकारे एक ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर त्याच्यावरती येईल तुम्हाला व्हेरीफाय इट्स यू, म्हणजे तुम्हीच आहात का असं तुम्हाला विचारेल. तुमच्या मोबाईलला जर लॉक असेल तर तुम्हाला त्याला अनलॉक करायचं आहे किंवा माझ्या याला फिंगरप्रिंट आहे त्यामुळे ते फिंगरप्रिंट दाखवायचं आहे. तर तुम्हाला फिंगरप्रिंट द्यायचं आहे त्याला. ते दिल्याच्यानंतर तुम्हाला चेक इन इन्फो नाव असं भेटेल तुमचं. आता ते नेटवर्क स्पीडवर डिपेंड आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, क्रिएट अकाउंट. या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक सिम्बॉल दिसते, ऑप्शन दिसते क्रिएट अकाउंट. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन शो होतात मित्रांनो, फॉर माय सेल्फ अँड टू मॅनेज माय बिझनेस. म्हणजे तुम्हाला जर बिझनेस रिलेटेड जर जीमेल अकाउंट बनवायचं असेल तर तुम्ही टू मॅनेज माय बिझनेस याच्यावर क्लिक करू शकतात. आता आपल्याला स्वतःसाठी बनवायचं आहे म्हणजे यूट्यूबसाठी पण तुम्ही फॉर माय सेल्फ करू शकतात किंवा तुम्हाला जर स्वतःसाठी बनवायचं असेल तर तुम्ही फॉर माय सेल्फ करू शकता. फॉर माय सेल्फ केल्याच्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले इथं तुमचं नाव आणि लास्ट नेम टाकायचं आहे. जर तुम्हाला यूट्यूबचं नाव डायरेक्ट यूट्यूबचे जसं की आता टेक्निकल गुरुजी नावाचं एक चॅनल असेल तर ते काही ईमेल डायरेक्टली असतात technicalguruji@gmail.com किंवा अशा प्रकारे. तर मला तुम्ही तुमच्या नावाचं बनवू शकतात किंवा आता मला समजा बनवायचं आहे की ऋतुराज सिस्टम, तर मी डायरेक्टली माझ्याच चॅनलच्याच नावाचं एक जीमेल अकाउंट तयार करतो आहे. त्यामुळे तुम्हाला जसं वाटलं तुम्हाला ते तसं तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं बड्डे डेट टाकायची आहे. जसं की आता माझे 15 सप्टेंबर, तर या ठिकाणी मी 15 सप्टेंबर 2002 या ठिकाणी टाकतो आहे. 2002 टाकल्यानंतर तुम्हाला मेल जसं तुमचं जेंडर टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट करायचे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पुढे 2-4 ऑप्शन जे आहे ते दाखवेल. जसं की या ठिकाणी तुम्हाला दाखवेल तुम्हाला एक चूज करायचं आहे तुमचं जीमेल ॲड्रेस. जसं की काही जणांचं असतं सिस्टम ऋतुराज@gmail.com दाखवतं आहे. त्यानंतर सेकंड दाखवतं आहे ऋतुराज सिस्टम 89@gmail.com किंवा तुमच्या प्रकारे तुम्ही इथं क्रिएट युअर ओन जीमेल ॲड्रेसवर क्लिक करून तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी जीमेल टाकू शकतात. तर माझं टाकतो आहे मी आता ऋतुराज सिस्टम @gmail.com. फक्त एवढं टाकून बघतो मित्रांनो मी आणि नेक्स्ट करतो. तर या ठिकाणी तुम्हाला काय दाखवते, दॅट्स युअर नेम इज टेकन, ट्राय अनदर. तुम्ही ट्राय अनदर करू शकतात. तर मी असं टाकतो मित्रांनो सिस्टम ऋतुराज @gmail.com सुद्धा टाकू शकता तुम्ही. जसं की आता मी 07 टाकून देतो, ऋतुराज सिस्टम 07 @gmail.com. तर या ठिकाणी मी नेक्स्ट करतो. तर तुम्हाला ते शो झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड एक क्रिएट करायचा आहे. जसं की आता मी माझा पासवर्ड क्रिएट करतो. या ठिकाणी मी माझा पासवर्ड क्रिएट केला आहे मित्रांनो. तुम्हाला त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला अबाउट फोन नंबर, जसं की तुमच्या फोन नंबरशी रिलेटेड थोडंफार काही इन्फॉर्मेशन येईल, त्याला तुम्हाला इग्नोर करायचं किंवा वाचू शकतो तुम्ही. आणि या ठिकाणी येस आय एम इन करायचं आहे. येस आय एम इन केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे जीमेल अकाउंट आहे ते या ठिकाणी क्रिएट झालेलं दिसेल.
माझं जसं की ऋतुराज सिस्टम 07@gmail.com दाखवत आहे आणि ऋतुराज सिस्टमवरती दाखवत आहे. तर यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला प्रायव्हसी अँड टर्म्स अँड कंडिशन दिसेल थोड्याफार, त्याला तुम्हाला वरती करायचं आहे किंवा तुम्ही वाचू पण शकता दुसरे जसं की. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे आय ॲग्री. आय ॲग्री केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गुगल सर्व्हिस असा ऑप्शन शो होईल आणि थोडा तुमचा वेळ घेईल, ते तुमचं इंटरनेट स्पीडवरती डिपेंड आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं एक जीमेल अकाउंट क्रिएट झालं आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी जीमेलवर क्लिक करा. नंतर तुम्हाला लोगोमध्ये क्लिक करायचं आहे तुमच्यावरती. लोगोमध्ये क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी त्याला या ठिकाणी बघा एक ऑप्शन शो होत आहे आता बघा या ठिकाणी. जर तुम्ही ऑलरेडी तुम्ही केलेलं नसेल तर तुम्हाला डायरेक्टली शो होऊन जाईल. या ठिकाणी ऋतुराज सिस्टम 07@gmail.com शो होतं आहे. शो झाल्याच्यानंतर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं. जर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं गुगल अकाउंट दिसून जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो थँक्यू व्हेरी मच. तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद द्या. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.